Plots for sale at Dhargal, just 5 kilometers from Mopa Airport. Plot size from 230 to 300 square meters. Starting from just 15,000 rupees per square meter. Call now. Namaskar, sadhya mi Pernem shaharatil ya sarvajanik smashan bhumicha parisarat ahot. Pernem talukyatil gava gavat sarvajanik smashan bhumi asavyat asa ek niyam ahe. परंतु जागे अभावी काही पंचायत क्षेत्रात तशा प्रकारचे सार्वजनिक स्मशानभूमी नसल्यामुळे अनेकांना त्रास होत आहे. सध्या जागेला सोन्याचा भाव आल्यामुळे पूर्वी जिथं मिळेल तिथे मोकळ्या जागेमध्ये अंत्यसंस्कार केले जायचे, परंतु वाढत्या रहदारी, वाढत्या लोकसंख्या आणि ग्रामीण भागही आता शहरीकरणाचा वेध घेत असताना मोकळ्या जमी बंदिस्त केलेल्या आपल्याला दिसून येतात. आज या ठिकाणी तत्कालीन उपमुख्यमंत्री बाबू आजगावकर यांनी पेडणे तालुक्यासाठी प्रथमच एक सार्वजनिक स्मशानभूमी तब्बल 1 कोटी रुपये खर्च करून टुरिझम डिपार्टमेंटच्या अंतर्गत निधीतून या ठिकाणी उभारली होती आणि ही जागा 500 चौरस मीटर जागा सरकारच्या कृषी खात्याकडून उपलब्ध झाली होती. ही स्मशानभूमी उभारताना ज्या पद्धतीने सोयी सुविधा उपलब्ध असतील असं जाहीर केलं होतं, परंतु आज या ठिकाणी विजेचे केवळ खांब आहे, याला कसल्याच प्रकारचे विजेचे बल्ब नाही, दिवे पेटत नाही, पाण्याची सोय नाही आणि अंत्यविधी करत असताना जो चबुतरा किंवा जे खांब लावून एक खास जागा केलेली आहे तोही परिसर मोडकळीस आलेला आहे. या परिसरात तशी स्वच्छता मोहीम राबवण्यास पेडणे पालिकाही अपयशी ठरली आहे. सध्या या स्मशानभूमीचा ताबा पेडणे पालिकेकडे आहे. एकंदरीत आपल्या पेडणे तालुक्यात सार्वजनिक स्मशानभूमी नसल्यामुळे अनेक अडचणी होतात. धारगळ या ठिकाणी स्पोर्ट्स सिटीची जी जागा आहे त्या ठिकाणी काही प्रमाणात एखादी सार्वजनिक स्मशानभूमी करावी यासाठी धारगळ येथील एक जागृत नागरिक सम्राट सोयरोजीही कार्यरत आहेत. सरकारने गावागावात निदान एक तरी सार्वजनिक स्मशानभूमी उभारण्यासाठी प्रयत्न करावेत. जागा उपलब्ध नसेल तर ती जागा संपादित करून सार्वजनिक स्मशानभूमी ही अत्यंत येणाऱ्या काळात भविष्यात गरजेची आहे. त्यामुळे सरकारने, स्थानिक पंचायतीने जे खासदार निवडून येतात त्यांनीही प्रयत्न करून गावागावात निदान एक तरी सार्वजनिक स्मशानभूमी उभारावी आणि जी सार्वजनिक स्मशानभूमी उभारल्यानंतर तो प्रकल्प स्थानिक पंचायतीने पुढाकार घेऊन तिथली स्वच्छता, त्या ठिकाणी कोणत्या गैरसोयी आहेत याचीही काळजी घ्यावी अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. मी निवृत्ती शिरोडकर, इन गोवा 24 तास साठी.